मेहंदी काढत असताना अर्ध्यावर आलं की सुचत नाही पुढं काय काढावं किंवा मेहंदी अर्ध्यापर्यंत झालेली असते आणि त्यावेळेला आठवतं की मी जर इथं हा शेप काढला असता तर मला पुढं मेहंदी काढायला सोपं झालं असतं. आता पुढं काढण्यासाठी डिझाईन आठवत नाहीये, मग काय करायचं? अशा वेळेला मेहंदीमध्ये काही असे एलिमेंट आहेत की जे वापरून तुम्ही मेहंदीची अर्ध्यातून नवीन सुरुवात करू शकता. आणि तोच आजच्या आपल्या क्लासचा टॉपिक आहे, बॉर्डर एलिमेंट्स. सो वेलकम टू ब्राऊन लाईन मेहंदी आर्ट. आज आपण बॉर्डर एलिमेंट कुठं आणि कसे वापरायचे, ते कसे शिकायचे, कसे काढायचे, ते आज मी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओज मी कधी अपलोड केलेत त्याचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सुरुवातीच्या बेसिक क्लासमध्ये आपण ज्या बेसिक गोष्टी शिकल्या त्याचाच वापर या बॉर्डर्समध्ये होतो. या बॉर्डर्सचा वापर तुम्ही मेहंदीच्या कुठल्याही भागामध्ये करू शकता. मेहंदीच्या सुरुवातीला, मेहंदीच्या सेंटरला किंवा एंडला या बॉर्डर्स वापरून तुम्ही तिथून एक मेहंदीची वेगळी डिझाईन बनवू शकता. आता समजा मेहंदी काढत काढत तुम्ही अर्ध्यापर्यंत आलात, कोयरी काढलेली आहे आणि त्यानंतर तुम्हाला समजत नाही आहे की पुढं मी काय काढू, सुचत नाही आहे पुढं काय काढावं. तर सरळ आणि सोपं आज मी ज्या या बॉर्डर्स काढून दाखवत आहे त्यातली कुठलीही एक बॉर्डर तिथं काढायची आणि तिथून नवीन डिझाईनला सुरुवात करायची. त्यामुळं तुमच्या मेहंदीला एक वेगळा छान लुक येईल आणि नंतर मेहंदी पाहून कोणाच्या लक्षातही येणार नाही की तुम्ही अर्ध्यावरती मेहंदी विसरला होतात. या बॉर्डर्स काढणं म्हणजे खूप असं काही अवघड नाही आहे. सिंपल आपल्याला 2 लाईन्स काढून घ्यायच्या आहेत काही अंतरावर ठेवून आणि त्यामध्ये तुम्हाला आवडेल तशी डिझाईन फिलअप करून घ्यायची आहे. मेहंदीमध्ये फक्त या बॉर्डर्सचा वापर करूनही आपण सुंदर अशी डिझाईन बनवू शकतो. तुमच्या इन्स्पायरेशन आणि क्रिएटिव्हिटीच्या आधारे डिझाईनमध्ये हवं तिथं या बॉर्डरचा वापर तुम्ही करू शकता. या ज्या सगळ्या बॉर्डरच्या डिझाईन्स आहेत त्या आपल्याला फिलर एलिमेंट्स म्हणूनही हेल्पफुल आहेत. आणखी या बॉर्डर्सचा उपयोग सांगायचं म्हणलं तर मेहंदीमध्ये जेव्हा एका डिझाईनपासून दुसरी डिझाईन सेपरेट दाखवायची असते तेव्हा तिथं सुद्धा या बॉर्डर्स हेल्पफुल आहेत. या बॉर्डर्सचा यूज कुठे आणि कसा करायचा ते तुम्हाला माझ्या नेक्स्ट व्हिडिओजमधून समजत राहील. आता ही बॉर्डर काढत असताना मी अगोदर एक रेफरन्स लाईन काढून घेतली होती आणि त्यानंतर हे स्पायरल काढले आहेत. त्यामुळं काय होईल, सर्व जे हे स्पायरल आहेत ते एकाच आकाराचे येतील. तुम्ही सुद्धा या टेक्निकचा वापर करू शकता. तुमच्याकडं काही मेहंदीच्या टेक्निक असतील तर त्या तुम्ही माझ्याशी शेअर करा. मलाही नवीन काहीतरी शिकायला मिळेल. कारण मीही एक लर्नरच आहे. मलाही नवीन काही असेल तर ते शिकायला आवडेल.
आता या बॉर्डरची मेन लाईन, त्यानंतर शेप समान आकाराचे दिसावेत त्यासाठी ही एक रेफरन्स लाईन आणि त्यामध्ये एक शेप समान आकाराचा मी फिलअप करून घेते. या बॉर्डरचा तुम्ही 15 दिवसांनी किंवा महिन्याने सराव करत राहिलात तर तुमच्या डिझाईनमध्ये एक परफेक्शन दिसून येईल. जेव्हा आपण काहीतरी शिकण्यास सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला त्या कामात आपलं परफेक्शन नसतं, त्यामध्ये चुकासुद्धा होतात. म्हणून कोणतीही आर्ट ही खराब नसते, मात्र त्या आर्टच्या मागे तुम्ही किती मेहनत घेतली आहे याला खरं महत्त्व आहे. त्यामुळे अगोदर स्वतःच्या मनात असा विश्वास बनवा की तुम्ही जे काही करत आहात ते चांगलंच करत आहात. तुमचं कॉम्पिटिशन हे स्वतःसोबत असायला हवं, इतरांसोबत कंपॅरिझन करू नका. जे मेहंदीचे चांगले आर्टिस्ट आहेत त्यांच्या त्या कलेसाठी त्यांनी भरपूर मेहनत घेतलेली असते. जर तुम्ही मेहनत केली तर तुमची प्रगती होण्यासाठी वेळ लागणार नाही. म्हणूनच भरपूर मेहनत करा आणि भरपूर प्रॅक्टिस करा.
तुम्हाला मी सुरुवातीपासूनच सांगत आले आहे, की मेहंदीमध्ये कुठलंही कंपल्शन नाही आहे. तुम्हाला हवं तिथं, हवं ती डिझाईन तुम्ही ॲड करू शकता. आता या बॉर्डरच्या डिझाईनमध्ये मला फक्त वेलच काढायचे होते. परंतु या 2 वेलच्या मध्ये खूप जास्त स्पेस वाटल्यामुळं मी या डॉटच्या लाईन ॲड करत आहे. इथे मी या ज्या डॉटच्या लाईन ॲडजस्ट केल्या आहेत, त्या जर तुम्हाला आवडल्या नसतील, तर त्या जागी तुम्ही कॉमा एलिमेंट किंवा हार्ट शेप असं काहीतरी काढून तिथं ॲडजस्टमेंट करू शकता. आता या बॉर्डरच्या डिझाईनमध्ये मी जे सिलेक्ट करत आहे ते तुम्हाला इतर ज्या मी बॉर्डर काढलेल्या आहेत त्यापेक्षा खूपच वेगळा असा पॅटर्न दिसून येईल. सध्या खूपच ट्रेंडमध्ये असलेला आणि ब्रायडल मेहंदीमध्ये बऱ्याचदा वापरला जाणारा असा हा मेहंदीचा पॅटर्न आहे. त्याला आपण रिव्हर्स किंवा निगेटिव्ह स्पेस मेहंदी डिझाईन असंही म्हणतो. मेहंदीचा कलर आणखी उठून दिसावा यासाठी आपण अशा रिव्हर्स स्टाईल मेहंदीचा उपयोग करतो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल वाटला असेल तर लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या व्हिडिओला शेअर करा.